घावण्याक जर अशी जाळी पडाक होई असली ना आणि पटकन अशा तव्यावरसून उचलाक होय असले ना तर ह्यो व्हिडिओ पटकन असो बघा. म्हणजे तुमचे सुद्धा घावणे असे मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे होतले. सध्या बाजारामध्ये भरपूर आंबे येत आहेत आणि आजचे घावणे एकदम वेगळ्या फ्लेवरचे आहेत. आंबा फ्लेवरचे घावणे आपण बनवणार आहोत. जबरदस्त अशी चव असते, करायला एकदम सोपे आहेत. भरपूर टिप्स सहित आपण आज घावणे बघणार आहोत. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेते आणि हे रात्रभर भिजत ठेवणार आहे. इथे मस्तपैकी रात्रभर हे तांदूळ भिजलेले आहेत. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सगळे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर इथे एक मी हापूसचा आंबा घेतलेला आहे. हा आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचा आहे. मी 1 वाटी तांदळासाठी 1 हापूसचा आंबा वापरलेला आहे. दुसरा कुठचाही आंबा तुम्ही वापरलात तरीही चालू शकतो. किंवा तुम्ही आंब्याचं प्रमाण कमी जास्त केलात तरीही चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळदीमुळे रंग छान येतो घावण्याला. आतमध्ये इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे छान असं बारीक असं वाटून घेते. मस्त एकदम बारीक असं झालं पाहिजे हे मिश्रण. एका भांड्यामध्ये हे काढून घेते आणि आतमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आतमध्ये पाणी किती घालायचं, तर आपण डोशासाठी जे पीठ बनवतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा पातळ झालं पाहिजे हे पीठ. जेवढं पातळ असेल ना तेवढा घावणा खूप छान निघतो. जर जाड झालं ना हे पीठ तर काय होतं, घावणा जो आहे तो आपला जाडसर असा येणार आणि त्याच्यामुळे तो तव्याला पण चिकटतो आणि पटकन उचलला जात नाही. आणि पाणी जे आहे ना ते एकाच वेळी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालून पातळ कन्सिस्टन्सी बघायची त्याची. तर इथे पीठ तयार झालेलं आहे माझं. आता मी बिडाचा तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याला तेल लावून घेते. तर इथे मी केळीचा जो दांडारा असतो त्याचा वापर केलेला आहे बिड्याला तेल लावायला. कांद्याचा पण आपण वापर करू शकतो किंवा नारळाची जी किशी असते त्याचा सुद्धा आपण बिड्याला तेल लावायला वापर करू शकतो. वेळा काय होतं, बिड्यावरून घावणा उचलत नाही, चिकटतो. तर त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे बिड्याला आपण रात्रभर तेल लावून ठेवलं पाहिजे. म्हणजे जर आज घावणे करायचे असतील तर काल रात्री त्याला तेल लावून ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बिडं घासताना आपण जे स्टीलचे काथे वगैरे मिळतात ना त्याचा वापर करायचा नाही. नारळाची जी किशी असते म्हणजे नारळाचा वरचा जो शेंडा असतो त्याचा वापर करायचा घासायला. जे आपलं बिडं जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ पण होतं आणि त्याच्यावरचं जे कोटिंग जे असतं ते निघून जात नाही. आता इथे मी घावण्याचं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेते. प्रत्येक वेळी घावणा घालताना पीठ जे आहे ते व्यवस्थित असं ढवळूनच घ्यायचं आहे. नंतर हा बिडाचा तवा जो आहे ना तो व्यवस्थित कडकडीत झाला पाहिजे, त्याच्यातून धूर आला पाहिजे अशा पद्धतीने. मगच वर घावणा घालायचा. आणि अशा पद्धतीने एका बाजूने असं घावणं व्यवस्थित असं घालत जायचा म्हणजे त्याला छान अशी जाळी पडते. आणि घावणा घालून झाल्यानंतर लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे वरची जी बाजू आहे ना ती पण व्यवस्थित अशी भाजली जाते. कमीत कमी 1 ते 2 मिनिटं हे झाकण ठेवायचं, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. झाकण काढल्यावर ना लगेच घावणा परतायचा नाही आहे, 2 मिनिटं जाऊ द्यायची आहेत आणि त्याच्यानंतर घावणा परतायचा आहे. तो व्यवस्थित असा उचलला जातो. बऱ्याच वेळा काय होतं, पळ्याने घावणा उचलता येत नाही, तर अशी मी टोकदार अशी सुरी घेतलेली आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत त्या सोडवून घेतलेल्या आहेत. अशा हळूवारपणे कळा सोडवून घ्यायच्या पूर्ण घावण्याच्या आणि मग घावणा परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता की ती मस्त जाळी पडलेली आहे घावण्याला आणि चवीला पण खूप छान असा लागतो हा घावणा. मस्तपैकी दोन्ही बाजूनी हा घावणा मी भाजून घेतलेला आहे आणि आता हा मी एका जाळीवर काढते. हे कसं घावण्याला ना वाफ धरणार नाही, व्यवस्थित असा घावणा आपला जशाच तसा राहणार. एक घावणा काढून झाल्यानंतर ज्यावेळी आपण दुसरा घावणा घालतो ना त्यावेळी सुद्धा व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं बिड्याला. घावणा घालताना प्रत्येक वेळी गॅसची जी फ्लेम आहे ना ही मोठीच ठेवायची. मोठ्या गॅसवरच घावणा घालून घ्यायचा आहे आणि एकदा घावणा घालून झाल्यानंतर वर झाकण आपण ठेवल्यानंतर मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला. म्हणजे व्यवस्थित असा घावणा भाजला जातो. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी घावणा घालताना पीठ जे आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं, तळापासून ढवळलं गेलं पाहिजे. असे तांदूळ भिजत घालून घावणे जे बनवलेले असतात ना ते खूप अप्रतिम होतात, मऊ लुसलुशीत होतात, जास्त काही करावं लागत नाही. आता इथे मी नारळाचा रस बनवते तर त्याच्यासाठी ते एका भांड्यामध्ये कातलेलं खोबरं घेतलेलं आहे. ज्या प्रमाणामध्ये रस बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये खोबरं घ्यायचं. त्याच्यानंतर आतमध्ये गूळ घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आतमध्ये इथे मी वेलची घातलेली आहे. इथे 2 बोंडं घेतलेली आहे, ती सोलून आतमध्ये घालते. सगळं मिश्रण जे आहे पाणी घालून व्यवस्थित बारीक असं वाटून घेते आणि ह्याचा रस गाळून घेणार आहे. एका गाळणीवर रस गाळून घेतलेला आहे इथे मी सगळा. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे इथे मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे घावण्याबरोबर खाण्यासाठीचा रस माझा बनवून तयार झालेला आहे.
तर इथे माझे आंबा घावणे आणि रस बनवून तयार झालेला आहे. चहासुद्धा मस्त लागतो घावण्याबरोबर. आपण पांढऱ्या घावण्याबरोबर चहा घेतोच. ह्या घावण्यावर सुद्धा छान लागतो. पद्धतीने आपण पांढरे घावणे पण बनवू शकतो. तर कसे वाटले हे आजचे जाळीदार मऊ मऊ घावणे आणि रस? बघूनच तोंडात पाणी सुटला मा. तर ह्या कॉम्बिनेशन नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. आणि आरतीज किचन ह्या मालवणी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असंच मस्त मस्त खावा आणि सुशेगात रवा. थँक्यू.